असा रव सरळ रव वाकडा असं रव हिप पाठी झाडू येऊन काय रे बाबा काय तुझा फोटो येतो हा राव असं राव असा असो खांदो हा ऐते सो विचार आहे का कसा रावला तर बघ नाही तर का अच्छा काय वाकडा जर मारतले सरळ राव अकड तू आणखी जरा खांदो असो कर तू मुद्दाम सांगशील असं असं पाय पुढे घे ऍड इली मध्ये हो भाई हा अरे कुठे चाललात तुका काल फोटो काढू बोलवलंय नाही मग काय यायचं होता आता येईल तो फोन चार काढता तर आता उडियाच्या बाजूक उभी राहा तो आमका जाऊ जावा दी इकडे आम्ही तुमका अडवलाव की काय मेला आकाडता खय चाललास काय नटापटा करून कॉलेज का चला आज काय खयचो डे आहे ट्रेडिशनल दोघांका काय गेटवर अशी उभी करूच्यात की स्वागत मूर्ती होय तसंच करूचा